आता पुढचा टॉपिक आहे, हा मोस्ट इम्पॉर्टंट आहे, वर्किंग ऑफ अ ट्रान्सफॉर्मर. ट्रान्सफॉर्मर वर्क कसा करतो. जर तुम्ही आपले युट्यूब व्हिडिओज जर पाहिले असेल तर तुम्हाला त्यामध्ये ऑलरेडी तुम्हाला वर्किंग मी त्यामध्ये सुद्धा एक्सप्लेन केलेलं आहे 2दा-3दा. पुन्हा एकदा तुम्हाला या आपल्या लेक्चर कोर्समध्ये तुम्हाला हे सांगतो की वर्किंग काय असतं ट्रान्सफॉर्मरचं. जसं तुम्ही बघू शकता, हे एक इलेक्ट्रिकल रिप्रेझेंटेशन आहे ट्रान्सफॉर्मरचं. ठीक आहे, हा एक ट्रान्सफॉर्मरचा कोर आहे. हा कोणता ट्रान्सफॉर्मर आपण शिकतो, आपण कोर टाईप ट्रान्सफॉर्मर शिकतो नेहमी, शेल टाईप ट्रान्सफॉर्मर कधी शिकत नाही. हा कोर टाईप ट्रान्सफॉर्मर आहे. हा त्याचा ट्रान्सफॉर्मरचा कोर दिसतोय तुम्हाला शेपमध्ये. याच्या कोरची हा एक लिंब आहे, हा दुसरा लिंब आहे, हा त्याचा योग झाला, हा सेकंड योग झाला. ठीक आहे, या पहिल्या लिंब वरती आपण एक वाइंडिंग वाउंड केलेली आहे, इथं तुम्ही बघू शकता. या दुसऱ्या योक वरती, या दुसऱ्या लिंब वरती एक दुसरी वाइंडिंग आपण वाउंड केली आहे, त्याचं नाव, त्याला सेकंडरी वाइंडिंग म्हणतो आपण. ठीक आहे, तर या प्रायमरी वाइंडिंगला टर्न्स आहेत N1, सेकंडरी वाइंडिंगचे टर्न्स आहेत N2. ठीक आहे, आता प्रायमरी वाइंडिंग मधनं फ्लो होणारा करंट आहे प्रायमरी करंट IP, सेकंडरी वाइंडिंग मधून फ्लो होणारा करंट आहे सेकंडरीचा करंट IS. ओके, हे एवढं झालं. आता हा जो डॉटेड लाईनचा दिसतोय ते फ्लक्स आहे. आता हे बघूयात आपण वर्क कसं करतो. तर ट्रान्सफॉर्मर बेसिकली हा वर्क करतो ऑन अ प्रिन्सिपल ऑफ फॅरेडेज लॉ ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, या टाईपचे प्रश्न विचारले जातात. ट्रान्सफॉर्मर कोणत्या प्रिन्सिपलवर वर्क करतो. ठीक आहे, म्हणजे यामध्ये खूप वेगवेगळे ऑप्शन्स दिलेले असतात, कुठले वेगवेगळे लॉ दिलेले असतात. तर कोणत्या लॉचा फॉलो करतो तो, फॅरेडेज लॉ ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनला फॉलो करतो. और म्युच्युअल इंडक्शन बिटवीन टू कॉइल्स, त्याच्यामुळं यामध्ये EMF इंड्युस्ड होतो ट्रान्सफॉर्मरमध्ये. आलं लक्षात. तर हे आपण बघणार आहे काय नक्की तुम्हाला सांगतो. आता याचा आपल्याला प्रिन्सिपल बघायचं की हा ट्रान्सफॉर्मर वर्क कसा करतो. आपण ज्यावेळी चार्जर आपण यूज करतो ना, चार्जरमध्ये आपल्या घरातल्या सॉकेटमध्ये हे असते 230 व्होल्ट AC, पण आपला जो चार्जर असतो तो 12 व्होल्ट वर 5 व्होल्ट वर काम करतो. मग ते आपण व्होल्टेज कसं कमी करतो हे आपण बघणार आहे आता. हे त्याचा प्रिन्सिपल शिकूयात की काय होतं. ज्यावेळी 230 व्होल्ट आपण इथे AC सप्लाय देतो, म्हणजे ही प्रायमरी वाइंडिंग आहे. प्रायमरी वाइंडिंगला ज्यावेळी आपण AC व्होल्टेज प्रोव्हाइड करतो, आलं लक्षात. इथं जेव्हा आपण 230 व्होल्ट AC व्होल्टेज देणार, त्यावेळी काय होणार, हे 230 व्होल्ट इथं दिल्यामुळे इथनं एक करंट फ्लो होणार IP. आलं लक्षात. त्यानंतर या वाइंडिंग मधनं करंट फ्लो झाल्यानंतर हा जो ट्रान्सफॉर्मरचा कोर आहे, या कोरमध्ये फ्लक्स सेटअप होतात. आलं लक्षात. या कोरमध्ये काय होतं, फ्लक्स सेटअप होतं. कारण की हा जो कोर आहे, हा कोर असा डिझाईन केलेला असतो की यातून फ्लक्स लवकर फ्लो व्हावेत, या फ्लक्सला अपोजिशन काही सुद्धा नको व्हावं. त्यामुळे या कोरमध्ये फ्लक्स सेटअप होणार आणि ते फ्लो होणार. आलं लक्षात. मग त्यानंतर काय होतं, हे जे फ्लक्स सेटअप झालेत हे कसे असतात, नेहमी कॉन्स्टंट इन मॅग्निट्यूड. कसे, कॉन्स्टंट इन मॅग्निट्यूड आणि हाय डेन्सिटी, म्हणजे जास्त घनतेचे. आलं लक्षात. हाय डेन्सिटी असल्यामुळे काय होतं की ते जास्त फ्लो होणार. आलं लक्षात. तर हे ज्यावेळी फ्लक्स असे ह्याच्यामध्ये फ्लो होतात, फ्लक्स फ्लो होताना हे सेकंडरी वाइंडिंगला इथं लिंक करतात. हे फ्लक्स काय करतात, सेकंडरी वाइंडिंगला लिंक करतात. आणि सेकंडरी वाइंडिंगला लिंक झाल्यामुळं इथं पुन्हा, म्हणजे एखाद्या कंडक्टरला फ्लक्स ज्यावेळी कट करतो त्यावेळी तिथं EMF इंड्युस्ड होतो. एखादा कंडक्टर आहे, म्हणजे हा जर माझा कंडक्टर आहे, या कंडक्टरला जर एखाद्या फ्लक्सने माझं असं कट केलं तर इथं आहे ना EMF इंड्युस्ड होतो. तर इथं जो EMF इंड्युस्ड झाला तो E2, आणि या सेकंडरी वाइंडिंगच्या टर्मिनलला जर आपण लोड लावला तर इथून सेकंडरी मधला करंट फ्लो होतो. ठीक आहे, मग आपल्याला या प्रकारे इकडे व्होल्टेज मिळतं. आलं लक्षात. व्होल्टेज कशामुळे मिळालं, या फ्लक्समुळे मिळालं. हा फ्लक्स कशामुळे क्रिएट झाला, या कोरमुळे क्रिएट झाला. ठीक आहे, आणि फ्लक्स पहिल्यांदा कशामुळे क्रिएट झाला, इथं प्रायमरीचं व्होल्टेज दिल्यामुळे क्रिएट झाला. हा सिक्वेन्स आहे, हा सिक्वेन्स लक्षात घ्या. आणि ह्यालाच इथं जो फ्लक्स, इथं जे व्होल्टेज तयार होतं E2, हे व्होल्टेज कशामुळे क्रिएट झालं, हे क्रिएट झालं ह्याला म्हणायचं म्युच्युअल इंड्युस्ड EMF. आलं लक्षात. कारण की फ्लक्स आहे ना, हा फ्लक्स एकच आहे, हा एकच फ्लक्स आहे की हे दोन व्होल्टेज तयार करण्याचं काम करतोय. इथं व्होल्टेज E1 आणि इथं व्होल्टेज E2. हे E1 व्होल्टेज कशामुळे हे झालं, ज्यावेळी इथं करंट फ्लो झाला, हा फ्लक्स ज्यावेळी प्रायमरी वाइंडिंगला लिंक करतो त्यावेळी जे व्होल्टेज तयार होतं ते झालं E1. आलं लक्षात. तसंच हा जो फ्लक्स ज्यावेळी सेकंडरी वाइंडिंगला लिंक करतो त्यावेळी जे व्होल्टेज तयार होतं ते म्हणायचं E2. मग हे दोन्ही व्होल्टेज एकाच फ्लक्समुळे तयार झाले, त्यामुळं ह्याला म्हणायचं म्युच्युअल इंड्युस्ड EMF. आलं लक्षात. हे आहे फॅरेडेज लॉ ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन, की एखाद्या कंडक्टरला ज्यावेळी फ्लक्स कट करतो त्यावेळी EMF इंड्युस्ड होतो त्यामध्ये. हे प्रिन्सिपल वापरले. आणि नक्की काय होतं, लेन्झ लॉ यामध्ये सुद्धा वापरला जातो, की काय होतं, हा जो इंड्यूस झालेला EMF असतो तो त्याच्या कॉजलाच अपोज करतो. आलं लक्षात. म्हणजे एक लक्षात घ्या, एक मेन EMF आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे एक मेन व्होल्टेज आहे, एका व्होल्टेजमुळे दुसरं व्होल्टेज तयार होते.
पण काय होतं, जे दुसरं व्होल्टेज तयार झालेलं असतं ना ते पहिल्या व्होल्टेजला अपोज करायचं काम करतं. आलं लक्षात. म्हणजे हा एक व्होल्टेज आहे व्ही, या व्ही मुळे तयार झाला ई. मग आता एक लक्षात घ्या, या व्ही मुळे जर ई तयार झाला तर ईने रिस्पेक्ट दिला पाहिजे ना व्हीला, पण ई रिस्पेक्ट देत नाही व्हीला. ई काय करतो, अपोज करतो व्हीला. मग काय झालं, हा लहान असून त्याला अपोज करायला लागला ना व्होल्टेजला. मग हेच लेन्झ लॉ सांगतो. लेन्झ काय सांगतो की जो इंड्यूस झालेला ईएमएफ असतो ई, हा अपोज करतोय त्याच्या कॉज ऑफ प्रोडक्शनला. ज्या व्होल्टेजने त्याला क्रिएट केलं त्याला अपोज करतो, हे सांगतो लेन्झ लॉ. आलं लक्षात की इंड्युस्ड ईएमएफ इज अपोजिट टू अप्लाइड व्होल्टेज V1. आलं लक्षात. आता हा जो इंड्युस्ड ईएमएफ आहे E1 आणि E2, हा कशावर डिपेंड असतो? हा डिपेंड कशावर असतो? हा डिपेंड असतो या N1 वर, आणि हा डिपेंड असतो या N2 वर. जेवढे N1 जास्त तेवढं E1 जास्त, जेवढं N2 जास्त तेवढं E2 जास्त. आलं लक्षात. ते नंबर ऑफ टर्न्स वर डिपेंड असतं. कसं काय की इंड्युस्ड ईएमएफ इन अ प्रायमरी अँड सेकंडरी वाइंडिंग डिपेंड्स अपॉन हा जो ई आहे हा कशावर डिपेंड असतो? रेट ऑफ चेंज ऑफ फ्लक्स लिंकेज. फ्लक्स आहे ना, बघ हा कंडक्टर आहे, हा कंडक्टर आहे, ठीक आहे. या कंडक्टरला फ्लक्स किती लिंक होत आहेत? म्हणजे जास्त लिंक झाले तर जास्त ईएमएफ इंड्युस्ड होणार. फक्त कमी म्हणजे फक्त एक असं एक कट झाला, फक्त एकच असा, तर एकदम छोटासा फक्त ईएमएफ इंड्युस्ड होणार. जर जास्त लिंक झालं तर जास्त व्होल्टेज तयार होणार, कमी लिंक झालं तर कमी व्होल्टेज तयार होणार. हा एक बेसिक फंड आहे, एकदम सिम्पल मध्ये. आलं लक्षात. त्यास म्हणून काय होतं की ईएमएफ इंड्युस्ड इन प्रायमरी अँड सेकंडरी वाइंडिंग डिपेंड्स अपॉन रेट ऑफ चेंज ऑफ फ्लक्स लिंकेज. फ्लक्स लिंक जर जास्त झाले, म्हणून आपण काय म्हणतो की जास्त फ्लक्स फ्लो झाला पाहिजे, की कारण की जास्त फ्लक्स लिंक झाला पाहिजे आणि जास्त व्होल्टेज तयार झाला पाहिजे आपल्याला. हे आपलं मेन प्रिन्सिपल आहे. आलं लक्षात. तर हेच आपण इथं केलेलं आहे की तो ईएमएफ कशावर डिपेंड असतो? रेट ऑफ चेंज ऑफ फ्लक्स लिंकेज, आणि त्याच्या टर्न्सवर पण डिपेंड असतो. आलं लक्षात. त्याच्या टर्न्सवर पण डिपेंड असतो. आणि हे निगेटिव्ह साईन, निगेटिव्ह इथं दिसतंय तुम्हाला, इथं निगेटिव्ह. हे निगेटिव्ह का दिले? या लेन्झ लॉ मुळे, की हा ईएमएफ आहे ना हा अपोज करतो कॉज ऑफ प्रोडक्शनला, व्होल्टेजला, त्यामुळे इथं मायनस साईन आले. हे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे बरं का. हा ईचा फॉर्म्युला विचारतात, इज इक्वल्स टू मायनस एन डी फाय बाय डी टी, हे विचारतात. आणि इथं म्हणतात की निगेटिव्ह साईन काय रिप्रेझेंट करतं, तर निगेटिव्ह साईन हे लेन्झ लॉ मुळे निगेटिव्ह साईन येतं, कारण की ते कॉज ऑफ प्रोडक्शनला अपोज करतं. आलं लक्षात. तर हे झालं हे. आणि दुसरं इम्पॉर्टंट काय आहे की हा E1 असतो तो डिपेंड राहतो N1 वर, हा E2 डिपेंड राहतो N2 वर. हे डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. जेवढे टर्न्स वाढणार तेवढा ईएमएफ वाढणार, जेवढे टर्न्स कमी तेवढे ईएमएफ कमी. मग आपल्या घरात काय होतं तुम्हाला सांगतो, आपल्या घरातल्या सॉकेटमध्ये जेव्हा इथं 230 व्होल्टचा एसी सोर्स असतो, तो ट्रान्सफॉर्मर असतो ना, इथं जास्त टर्न्स असणार, कारण की इथं आपले जास्त व्होल्टेज तयार होते. मग सेकंडरी साईडला आपल्याला किती व्होल्टेज पाहिजे बरं? 12 व्होल्ट पाहिजे आपल्याला. किती? 12 व्होल्ट, कारण की आपल्या मोबाईल किंवा 5 व्होल्ट. तर इथं टर्न्स कसे पाहिजेत आपल्याला? टर्न्स आपण कमी लावणार ना. जर इथं टर्न्स लावले जास्त तर इथं 12 व्होल्ट नाही मिळणार आपल्याला इथं जास्त मिळणार काहीतरी. ठीक आहे, 240 250 असं काहीतरी मिळेल जास्त लावले तर. म्हणून आपण काय करतो, त्या रिस्पेक्टिव्हली टर्न्स आपण कमी लावतो, जेणेकरून आपल्याला इकडे 12 व्होल्ट किंवा 5 व्होल्ट मिळावं. म्हणजे काय असं म्हणजे आपल्याला समजलं काय की हा जो ईएमएफ इंड्युस्ड होतोय, हा ईएमएफ इंड्युस्ड ऍक्च्युली कशावर डिपेंड आहे, की हा टर्न्सवर डिपेंड आहे, हे आपल्याला यातून समजतंय. तर हे एक ट्रान्सफॉर्मरचं वर्किंग आहे. होप्स तुम्हाला समजलं असेल वर्किंग आहे. आलं लक्षात. आणि हे वर्किंग तुम्हाला विचारणार नाही, तुम्हाला विचारतात काय, तुम्हाला सांगतो एक्झाम मध्ये कशावर डिपेंड आहे, फॅरेडेज लॉ ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. दुसरा क्वेश्चन, म्युच्युअली इंड्युस्ड ईएमएफ म्हणतात, जे ईएमएफ इंड्युस्ड होतात त्याला. ठीक आहे. थर्ड क्वेश्चन, जो ईएमएफ इंड्युस्ड होतो ईचा फॉर्म्युला विचारतात, इज इक्वल्स टू व्हॉट, मायनस एन डी फाय बाय डी टी, हा फॉर्म्युला. परत ते मायनस साईन कशामुळे आलं? मायनस साईन आलं कशामुळं? लेन्झ लॉ मुळे. लेन्झ लॉ मग काय सांगतो? लेन्झ लॉ आपल्याला हे सांगतो की इंड्युस्ड ईएमएफ त्याच्या कॉज ऑफ प्रोडक्शनला अपोज करतो, हे सांगतो. त्यानंतर आपण काय बघणार, अजून क्वेश्चन काय, हा ईएमएफ कशावर डिपेंड आहे? एन वर. जेवढे एन वाढणार ईएमएफ वाढला, एन कमी ईएमएफ कमी. ठीक आहे. तर हे आपलं प्रिन्सिपल होतं ट्रान्सफॉर्मरचं. होप्स तुम्हाला समजलं असेल. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण अजून पुढचे टॉपिक्स यावरचे डिस्कस करूयात जे आहेत ते. थँक्यू.